स्क्रीन दिसतेय का सर्वांना? हो माताजी. दिसतंय ना? व्हेरी गुड. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। चला आता आपण 13वा अध्याय चालू करूया, जिकडे आपण थांबलो होतो तिकडनं. मला सांगा 13व्या अध्यायाचं नाव काय आहे? कोण सांगेल? क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. बरोबर. आपण मला वाटतं 12 श्लोकापर्यंत आपलं झालं होतं. तर आता अर्जुनानी 6 प्रश्न विचारले. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय आणि ज्ञेय म्हणजे काय. मग या सर्व प्रश्नांची उत्तरं श्री कृष्णानी 12व्या श्लोकापर्यंत दिली आहे. एकच उत्तर राहिलेलं आहे, ज्ञेय म्हणजे काय. आता पुढचे जे आपले श्लोक आहेत, 13वा श्लोक आणि त्याच्या पुढचे, त्या श्री कृष्ण अर्जुनाला सांगणारे ज्ञेय म्हणजे काय. आता आपण जर तुमच्या लक्षात असतील तर आपण श्रीकृष्णाने सांगितलं होतं की हे जे शरीर आहे त्याला क्षेत्र म्हणतो. क्षेत्र हे किती तत्वांचं बनलेलं आहे लक्षात आहे कोणाच्या? 24 ना बरोबर. 24 तत्वांचं हे क्षेत्र बनलेलं आहे. आणि जर त्याच्यातून आपल्याला मुक्त व्हायचंय तर त्याची प्रक्रिया काय आहे? ते 24 गुण हे विकसित व्हावे लागतात. 20 गुण आहेत. 24 तत्व आहेत आणि 20 गुण आहेत. ते आपण विकसित केले पाहिजेत. आणि ते गुण जेव्हा आपण विकसित करतो तेव्हाच आपल्याला श्री कृष्णांचं ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला मिळू शकतं. जोपर्यंत बघा, स्पॉन्ज जसा असतो त्याला जर तुम्ही पाण्यामध्ये घातलं तर तो सगळं पाणी शोषून घेतो. ती त्याची प्रॉपर्टी असते. पण दगड जर तुम्ही पाण्यामध्ये टाकला तर दगड काही ते पाणी शोषून घेणार नाही. तर त्याचप्रमाणे हे गुण जेव्हा आपण विकसित करतो तेव्हा आपण त्या स्पॉन्ज सारखे होतो. आपल्याला ज्ञान घेता येण्यासाठी आपण क्वालिफाय होतो. आणि मग ज्ञान जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हा आपल्याला आपली वास्तविक पोझिशन काय आहे ती समजते आणि मग आपण त्या दिशेने वाटचाल करू लागतो. पण जोपर्यंत आपण दगडासारखं जर आपलं हृदय असेल तर काहीच ज्ञान हृदयात शिरणार नाही आपल्या, किंवा आपल्याला काही समजणार नाही. तर आपण बघितले 20 गुण होते. त्यातले काही आठवतायत का तुम्हाला गुण?
आठवताय? काही तत्व पण नाही आठवत ना ताई, एखाद वेळी सांगाल का? 24 नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता. आवाज नाही ऐकू येते. हा माताजी. नम्रता, सांगा. निरहंकार, अहिंसा, हा, सहनशीलता, बरोबर. सरळपणा, छान. आध्यात्मिक गुरु शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय बरोबर. विषयांचा त्याग, मिथ्या बरोबर आहे. अहंकार रहित होणे, जन्म मृत्यू जरा व्याधी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती. ठीक आहे, ठीक आहे, बस. तर असे 20 गुण सांगितले. तर तुम्हाला 24 तत्व हवी आहेत ना? तर 24 तत्व म्हणजे पंचमहाभूत, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त म्हणजे 3 गुण, मग तुमची 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 5 इंद्रियांचे विषय आणि मन, हे सगळं मिळून ही 24 तत्वे आहेत. आणि या 24 तत्वांचं हे शरीर बनलेलं आहे. हे जणू काही 24 तत्व कारागृहाच्या सारखे आहेत, प्रिझन बार्स असल्यासारखे आहेत. आणि त्याच्यातून आपल्याला मुक्त होऊन आपल्या निजधामात जायचंय. तर आता श्रीकृष्णाने आपल्याला अर्जुनाला पहिल्या 5 प्रश्नांची उत्तरं दिली आणि आता शेवटचा प्रश्न आहे, ज्ञेय म्हणजे काय. आता आपण बघूया. कुमुद माताजी आल्या नाहीयेत ना? ओके. बरं. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 2-2, 3-3 तास बसून ऐकताय आणि श्री कृष्ण कथा श्रवण करताय, तर हे सगळं आपल्याला श्री श्री राधा गोविंद यांच्या आशीर्वादामुळे ते संपन्न होत आहे. तर त्यांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपा मूर्ती शिल प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहिली आणि त्याच्यामुळे आपण ती गीता समजू शकतो, त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. नामानिष्ठ प्रभू आणि प्रेमा माताजी, या दोघांनाही माझा सादर प्रणाम. नामानिष्ठ प्रभूजींनी जरा उपक्रम चालू केला नसता तर मात्र आपल्याला खरोखर ही गीता समजली नसती. आपण प्रत्येकांच्या घराच्या जवळ इस्कॉन मंदिर नाहीये आणि तिकडे जाऊन ऐकायला कदाचित आपल्याला शक्यही झालं नसतं. तर यासाठी नामानिष्ठ प्रभूजींना सुद्धा दंडवत प्रणाम. आता आपण पुढचा हे बघूया भाग. तर आता इकडे श्री कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे की ज्ञेय म्हणजे काय. तर आता ज्ञेय म्हणजे काय, क्षेत्रामध्ये जीवात्माही असतो आणि परमात्माही असतो, 2 क्षेत्रज्ञ असतात. तर त्या दोघांना जाणून घेणं म्हणजे ज्ञेय आहे. फक्त परमात्मा असा नाही, आपला सुद्धा जो जीवात्मा आहे, आपली कॉन्स्टिट्यूशनल पोझिशन काय आहे, आपण प्रकृतीचे अंश आहोत की श्री कृष्णाचे अंश आहोत, मग आपला आत्मा कसा आहे, तो नित्य आहे की नाशवंत आहे, हे सुद्धा आपल्याला सगळं समजलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या आत्म्याबद्दल सुद्धा आपल्याला ज्ञान असलं पाहिजे, पहिल्यांदा आपल्या आत्माबद्दल आणि मग परमात्म्याबद्दल. 13.13 क्षितिजा माताजी अनुवाद. हो, हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो.
ते जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या कार्यकारणांच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. तर आता श्री कृष्ण आपल्याला सांगतायत की आता तुमचा जो जीवात्मा आहे, ज्ञेय, ती ज्ञेय आहे, तो ते ज्ञानाचा उद्देश काय आहे की तुम्ही तुमच्या आत्म्याला आणि परमात्म्याला जाणलं पाहिजे. आता भगवद्गीता अध्याय 2 यात आपल्याला थोडंसं आपण जीवात्म्याबद्दल शिकलेलो आहे. तर तुम्ही सांगाल का की आत्म्याचे काय काय गुण आहेत, तुमच्या लक्षात आहेत? हो, आपण आत्माला मारू शकत नाही किंवा जाळू शकत नाही, त्याला ओला पण करू शकत नाही आपण, चुकवू तर शकत मारू नाही. शकत नाही. हा, बरोबर. तर हे आपण शिकलेलो आहे भगवद्गीता अध्याय 2. दुसरा. इकडे परत या ठिकाणी याची पुष्टी करण्यात आलेली आहे. आता जीवात्मा हा सुद्धा अनादी आहे. कुठल्या अर्थाने इकडे म्हटलेलं आहे की जीवात्मा अनादी आहे? कारण कुठलीही आपण एक मिनिट. हॅलो. हा, तर जीवात्मा सुद्धा अनादी आहे. कारण कोणी कुठली एक स्पेसिफिक डेट सांगू शकत नाही जेव्हा जीवात्म्याचा जन्म झाला होता. कारण हे जर तुम्ही ट्रेस करायला गेला तर तुमच्या असं लक्षात येईल की श्री कृष्णानी श्रीकृष्णाच्या मध्येच हा जीवात्मा होता आणि जेव्हा त्यांनी हा जो ब्रह्मांड आहे हा रचला त्यावेळी तो प्रकट झाला. पण ही जी हिस्ट्री आहे किंवा हा जो इतिहास आहे इथपर्यंत कोणी पोचू शकत नाही. तर भगवंतांपासून जीव केव्हा व्यक्त झाला ही तुम्ही डेट सांगू शकत नाही इतिहास ट्रेस करून. जरासा आसपास की अमक्या सेंचुरी पासून हे चालू झालं हे सुद्धा तुम्ही सांगू शकत नाही. म्हणून या अर्थाने जीवात्मा जो आहे त्याला अनादी म्हटलंय या श्लोकामध्ये. आता जो आत्मा आहे तो श्री कृष्णाचाच अंश असल्यामुळे तो पण सत चित आणि आनंद स्वरूप आहे. आता तो सत म्हणजे ज्याचा कधी नाश होत नाही, चित म्हणजे जो ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आनंद स्वरूप आहे. तर असा हे जे आत्म्याचं स्वरूप आहे हे आपल्याला इकडे या श्लोकामध्ये परत आपण दुसऱ्या अध्यायात शिकलोच होतो, पण इकडे सुद्धा आपल्याला समजतं की हे जे आत्म्याचे गुण आहेत ते सुद्धा श्री कृष्णांसारखेच आहेत. आता इकडे श्वेतर उपनिषदात सांगितलेलं आहे की भगवान हे प्रधान क्षेत्रज्ञ आहेत आणि 3 गुणांचे ते स्वामी सुद्धा आहेत. आणि स्मृतीमध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की जीव हा निरंतर भगवंतांचा सेवक आहे. आता इकडे या श्लोकामध्ये परत एक शब्द वापरलाय, अनादिनम, एक मिनिट हा, अनादि मत परम ब्रह्म. तर इकडे ब्रह्म हा शब्द जो वापरलेला आहे, ब्रह्म म्हणजे जीवात्मा. या उद्देशाने कुठल्या उद्देशाने जीवात्म्याला ब्रह्म म्हटलेला आहे? कारण जीवात्मा सुद्धा अनादी आहे, तो सुद्धा सच्चित आणि आनंद हेच जीवात्म्याचं स्वरूप आहे. म्हणून या अर्थाने जीवात्म्याला
ब्रह्म म्हटलेलं आहे. पण पुढे या श्लोकामध्ये शिला प्रभुपादांनी सांगितलंय, जरी तो ब्रह्म असला तरी तो विज्ञान ब्रह्म आहे आणि आनंद ब्रह्म म्हणजे श्रीकृष्ण आहे. आता विज्ञान ब्रह्म कोणाला म्हणतात की ज्याला त्याची कॉन्स्टिट्युशनल पोझिशन म्हणजे काय, मी भगवंताचा नित्य सेवक आहे किंवा शाश्वत सेवक आहे, ही ज्याला समजलेली आहे आणि त्याप्रमाणे त्याचं आचरण आहे, त्याला विज्ञान ब्रह्म म्हणतात. विज्ञान म्हणजे काय की जी काय आपण कर्म किंवा ज्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज करतो ज्याने आपण कर्मबंधनात अडकत नाही आणि आपण मुक्त होतो. म्हणजे थोडक्यात विज्ञान म्हणजे अशा ऍक्टिव्हिटीज आपण आचरण करतो किंवा अशी कर्म करतो ज्याला आपण अकर्म म्हणतो. अकर्म, विकर्म हे तुम्ही 4थ्या अध्यायात शिकलेला आहात. अकर्म म्हणजे जी कर्म आपण कृष्णाच्या आनंदासाठी करतो त्याला अकर्म असं म्हटलेलं आहे. तर अशा तऱ्हेने इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की जो ब्रह्म आहे तो जीवात्मा आहे आणि तो सुद्धा अनादी आहे. आता 13.14 मी आता श्लोक वाचते. सर्वत पाणिपादं तत्सर्वतोक्षि शिरोमुखं सर्वत श्रुति मल्ललोके सर्वम आवृत्य तिष्ठति. हरे कृष्ण. सर्वत्र त्यांचे हात, पाय, नेत्र, मस्तके, मुखे आणि कान आहेत. या प्रकारे परमात्मा सर्व व्यापून आहे. हरे कृष्ण. आता 13.13 मध्ये आपण जीवात्म्याबद्दल थोडं जाणून घेतलं. आता श्रीकृष्ण आपल्याला परमात्मा कोण आहे किंवा त्यांच्याबद्दल ते थोडस आपल्याला जास्त सांगताय. आता 13.14 टू 13.18 हे जे श्लोक आहेत, जेव्हा तुम्ही हे याचा अनुवाद वाचाल तेव्हा ते असं आपल्याला भासतं की जे परब्रह्म आहे ते निराकार आहे असं आपल्याला भासतं. पण त्याच्यानंतर इकडे पर्पटमध्ये तात्पर्यामध्ये श्री प्रभुपादांनी ते क्लिअर केलेलं आहे की कृष्ण निराकार नाहीये. आता इकडे बघा, हा जो 14वा श्लोक आहे, इकडे त्यांनी श्रीकृष्णाचं सर्वव्यापी रूप आहे ते सांगितलंय. ज्याप्रमाणे सूर्य आपल्या अमर्याद किरणांना प्रसारित करून तो एका ठिकाणी स्थित असतो, त्याचप्रमाणे कृष्ण एका ठिकाणी स्थित आहे. कुठे? गोलोक वृंदावनात. आणि आपल्या सर्व व्यापी रूपाद्वारे तो प्रत्येकामध्ये स्थित आहे, सर्व जीवांमध्ये स्थित आहे. अगदी ब्रह्मदेवापासून ते अगदी सूक्ष्म कीटकापर्यंत श्री कृष्ण सर्व व्यापी आहे आणि सगळीकडे स्थित आहे. एकच मिनिट. हॅलो. बरं, चालेल. ओके. बरं, ओके. बरं, ठेवते मी, क्लास घेते. सो हा, तर इकडे आपल्याला इकडे तुम्हाला स्लाइड मध्ये बघा,
हे विश्वरूपासारखं थोडं दिसतंय ना, की त्याला हजारो मुख आहेत, हजारो हात आहेत, हजारो पाय आहे. आणि या श्लोकातील लिहिलंय की त्याचे हात, पाय, डोळे सर्वत्र सर्वत्र पसरलेले आहे. आता हे जे सांगितलेलं आहे की त्याला सहस्त्र हात आहे, सहस्त्र पाय आहेत, म्हणजे यांनी काय आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कृष्णांची जी इंद्रिय आहेत किंवा त्यांचे हात पाय आहेत ते भौतिक नाहीये, मटेरियल नाहीये, दिव्य आहे. आता त्यांचं शरीर दिव्य आहे. आता आपलं शरीर कसं आहे, भौतिक आहे. आता समजा जर कोणीतरी एक मोठा दगड घेतला आणि एका माणसाच्या डोक्यावर घातला किंवा एक हतवडी घेतली आणि अशी डोक्याला त्यांनी घातली तर 2 तुकडे होतील किंवा त्याचा स्कल एकदम क्रश होईल. तर श्री कृष्णांचं शरीर तसं नसतं. त्यांचं दिव्य शरीर असल्यामुळे कितीही कोणी काही मारलं किंवा काही झालं तरी काही फरक पडत नाही. आता आपला हात समजा जर आपण आगीमध्ये टाकला तर तो पूर्ण भाजून जाईल. तर श्रीकृष्णांचे जे हात असतात ते तसे नसतात, ते दिव्य असतात. त्याच्यावर अग्नीचा, कुठल्याही शस्त्राचा काही इफेक्ट होत नाही. आणि इकडे श्रीकृष्ण आणि एक गोष्ट सांगताय की तुमचे जे हात पाय आहेत ते लिमिटेड आहेत, त्यांची जी ऍक्टिव्हिटी आहे ती सुद्धा लिमिटेड आहे. पण माझे हात, माझे पाय अनलिमिटेड आहेत, अमर्यादित आहेत आणि ते कुठपर्यंत कितीही लांब पोहोचू शकतात. मी गोलोक वृंदावनात आहे, पण तरी देखील पत्रम पुष्पम फलम तोयम. जर तुम्ही मला खूप प्रेमाने भक्तिभावाने दिलं तरी मी त्याचा स्वीकार करू शकतो. इतका जरी मी लांब असलो, इतका जरी मी लांब राहतो गोलोक वृंदावनामध्ये, तरी देखील मी माझा हात तुम्ही जिकडे मला प्रसाद देत आहात किंवा जे काही देत आहात, मला भोग चढवत आहात, ते मी स्वीकारू शकतो माझ्या हाताने. तर जरी ते त्यांच्या दिव्य धामामध्ये लीला करण्यामध्ये श्रीकृष्ण मग्न जरी असले तरी देखील ते सर्व व्यापी आहेत. तितक्याच प्रेमाने आपण बोलवलं तर ते आपल्याकडे क्षणार्धात येऊ शकतात. आता इकडे थोडस वाचायचं आहे क्षितिजा माताजी. साधारण मध्ये परब्रह्म हे जीवाहून भिन्न आहेत. हा, हरे कृष्ण. परब्रह्म जीवाहून भिन्न आहे. परमात्मा आपल्या हाताचा अमर्याद विस्तार करू शकतो, परंतु जीव असे करू शकत नाहीत. भगवद्गीतेत भगवंत सांगतात की जर मनुष्याने मला फूल, फळ किंवा थोडेसे पाणी जरी अर्पण केले तरी मी त्याचा स्वीकार करतो. जर भगवंत अत्यंत दूर असतील तर ते हे सर्व कसे स्वीकारू शकतात? हेच भगवंतांचे सर्व शक्तिमान रूप आहे. जरी ते आपल्या पृथ्वीपासून अत्यंत दूर अशा धामामध्ये वास करीत असले तरी मनुष्याने अर्पिलेल्या वस्तूंचा स्वीकार करण्याकरता ते आपला हात कुठेही पसरवू शकतात. हीच त्यांची शक्ती आहे. ब्रह्मसंहितेत 5.37 मध्ये म्हटले आहे, गोलोक एवं निवसत्या अखिलात्म भूतः. आपल्या दिव्य धामामध्ये लीला करण्यात मग्न असलेले भगवंत सर्वव्यापी आहेत. जीव म्हणू शकत नाही की मी सर्वव्यापी आहे. म्हणून हा श्लोक परमात्मा श्री भगवान यांचे वर्णन करतो, जीवात्म्याचे नव्हे. हरे कृष्ण. आता श्लोक 15वा आहे वाटतं. सर्वेंद्रिय गुणाभासं सर्वेंद्रिय विवर्जितं असक्तं सर्वभृच्चैव निर्गुणं गुणभोक्तृ च. हरे कृष्ण. परमात्मा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे.
तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याच वेळी सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. हरे कृष्ण. आता इकडे 13.14 म्हणजे 5चा श्लोक आपण बघितला. त्यात श्री कृष्णाने सांगितलंय की माझे हात, माझे पाय, माझे डोळे अमर्यादित आहे, मी सर्व व्यापी आहे. आणि इकडे आता श्री कृष्णाने अगदीच त्याच्या ऑपोजिट सांगितलंय, सर्व इंद्रिय विवर्जितम. म्हणजे काय, मला काही इंद्रियच नाहीयेत, म्हणजे एक्झॅक्टली ऑपोजिट सांगितलंय. तर आपण हे कसं समजायचं? सर्व इंद्रिय विवर्जितम म्हणजे श्री कृष्णांना श्रीकृष्णांची इंद्रिय भौतिक नाहीयेत, त्यांना इंद्रिय आहेत पण त्यांची इंद्रिय दिव्य आहेत. मग श्री कृष्ण आपल्या सर्वांचे पालन करता आहेत, तरी ते कसे आहेत? ते डिटॅच्ड आहेत. म्हणजे तरी ही अचिंत्य भेदाभेद तत्व आहे की मी या सृष्टीचा मी सर्वव्यापी आहे, तरी मी या सृष्टीचा अंश नाहीये. तर श्री कृष्ण हे स्वतःमध्ये परिपूर्ण असल्यामुळे ते अलिप्त आहेत. म्हणून वेद त्यांना आत्माराम सुद्धा म्हणतात. त्यांना कुठल्याही एक्सटर्नल सिच्युएशनवर किंवा दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागत नाही. आता इकडे आणि एक या श्लोकामध्ये शब्द वापरलाय, निर्गुणम गुणभोक्तृच. आता गुणभोक्तृ म्हणजे ते त्रिगुणांचे स्वामी आहेत. आणि निर्गुणम म्हणजे असा अर्थ नाही की त्यांना काही गुण नाहीयेत, ते 3 गुणांच्या पलीकडे असल्यामुळे त्यांना निर्गुण असं म्हटलेलं आहे. आता श्री कृष्णांची इंद्रिय दिव्य आहे. ती इंद्रिय दिव्य असल्यामुळे त्यांना भौतिकाचा आवरण लागत नाही. आपली इंद्रिय दिव्य नाही आहेत, आपली इंद्रिय दूषित आहेत आणि अशा इंद्रियांना भौतिकाचं आवरण लागतं. तर इकडे आपण समजू शकतो की श्रीकृष्ण सुद्धा आपल्यासारखे आहेत, त्यांना सुद्धा आपल्यासारखी इंद्रिय आहे. फक्त फरक काय आहे की आपली इंद्रिय भौतिक आहे आणि श्री कृष्णांची इंद्रिय दिव्य आहेत. आता यात पण थोडस आपण वाचूया. हो. जो सेकंड पॅरेग्राफ आहेत ना भगवद्गीतेतही सांगण्यात आले आहे हा, की हरे कृष्ण. भगवद्गीतेतही सांगण्यात आले आहे की जेव्हा भगवंत अवतीर्ण होतात तेव्हा ते आपल्या योग मायेद्वारे स्वतःच्या मूळ स्वरूपात प्रगट होतात. भगवंत माया शक्तीने प्रदूषित होत नाहीत, कारण ते स्वतः मायाधिपती आहेत. वेदांवरून आपल्याला आढळून येते की त्यांचा संपूर्ण देह आध्यात्मिक आहे. भगवंत सच्चिदानंद आहेत, सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहेत, सर्व ऐश्वर्य आणि सर्व बळ यांचे स्वामी आहेत, सर्वाधिक बुद्धिमान आणि ज्ञानमयी आहेत. भगवंतांचे हे काही गुण आहेत. ते सर्व जीवांचे पालन करता आणि सर्व कर्मांचे साक्षी आहेत. वेदांवरून आपण जाणू शकतो की भगवंत स्वरूप सदैव दिव्यच असते. आपण जरी त्यांचे मस्तक, मुख किंवा पाय इत्यादी पाहू शकत नसलो तरी ते या सर्व इंद्रियांनी युक्त आहेत. जेव्हा आपण दिव्य स्तराप्रत उन्नत होतो तेव्हा आपण त्यांचे स्वरूप पाहू शकतो. प्राकृतिक इंद्रियामुळे आपण त्यांचे रूप पाहू शकत नाही. म्हणून मायाशक्तीने प्रभावित झालेले निर्विशेषवादी उपासक भगवंतांना जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. 16वा फक्त अनुवाद वाचायचा आहे. हो. परम सत्य सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेरही आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्याही ग्रहण शक्ती पलीकडे आहे.
ते अत्यंत दूर असूनही सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. तर आपण श्री कृष्णांना बघू शकत नाही, त्यांना जाणू शकत नाही. का नाही आपण त्यांना बघू शकत? कारण आपल्याकडे भौतिक नेत्र आहेत. जेव्हा अर्जुनाला सुद्धा इच्छा झाली कृष्णांचं विश्वरूप बघायची, तेव्हा श्री कृष्णाने त्यांना दिव्य नेत्र प्रदान केले. तर आपलं सुद्धा आपलं मन, आपली बुद्धी, आपली सर्व इंद्रिय ही भौतिक आहे. जोपर्यंत भौतिक आपली इंद्रिय असतील तोपर्यंत आपण श्री कृष्णांना जाणू शकत नाही आणि बघू शकत नाही. मग कोण श्री कृष्णांना बघू शकतं, कोण श्री कृष्णाने दिलेलं ज्ञान समजू शकतं? ज्यांची चित्तशुद्धी झाली आहे, ज्यांच्या इंद्रियांची शुद्धी झाली आहे, ज्यांची बुद्धी शुद्ध झालेली आहे आणि अशा शुद्ध बुद्धी, मन, इंद्रियांद्वारा जे श्री कृष्ण भावनामय भक्तीचे आचरण करत आहेत, असे श्री कृष्णांना सतत पाहू शकतात, जाणू शकतात. ते भगवद्गीतेत नेमकं काय सांगायचा प्रयत्न करताय हे त्यांना व्यवस्थित ते समजू शकतात. तर जर आपल्याला श्री कृष्णांच्या जवळ जायचंय, त्यांना जाणून घ्यायचंय, बघायचं असेल, तर पहिल्यांदा आपलं मन, आपलं चित्त आपल्याला साफ केलं पाहिजे. आपली इंद्रिय त्यांच्या सेवेमध्ये लावली पाहिजे. मग असं जेव्हा आपण करू तेव्हा आपण त्यांना जाणू शकू. इकडेही तेच अचिंत्य भेदाभेद तत्व आहे की श्री कृष्ण कुठे आहेत? गोलोक वृंदावनामध्ये. पण ते तरी कुठे आहेत? आपल्या हृदयातच आहेत. 13.17 अविभक्तं च भूतेषु विभक्तम इव च स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रशिष्णु प्रभविष्णुच. हरे कृष्ण. परमात्मा सर्व जीवांमध्ये विभक्त झाल्याप्रमाणे वाटला तरी तो कधीच विभक्त झालेला नसतो. तो एकमेव आहे. तो जरी सर्व जीवांचा पालन करता असला तरी तोच सर्वांचा उत्पत्ती करता तथा संहार करताही असल्याचे आपण जाणले पाहिजे. हरे कृष्ण. तर असं आपल्याला वाटतं की जो परमात्मा आहे, आता या श्लोकामध्ये सांगितलंय की तो जरी एक असला तरी असं वाटतं की त्याची विभागणी झालेली आहे आणि तो सर्वत्र पसरलेला आहे. तर असं नाहीये. म्हणजे ज्याप्रमाणे सूर्य दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि सूर्य आकाशामध्ये आणि 4 लोक एका जागेला भेटले आणि ते 4 दिशेना गेले आणि प्रत्येकाला जर विचारलं सूर्य कुठे आहे, तर प्रत्येक जण काय सांगेल की सूर्य माझ्याच डोक्यावर तळपत आहे. तर त्याचप्रमाणे भगवंत जरी अविभक्त असले तर जणू काही विभाजित झाल्यासारखे ते प्रतीत होतात. वेदांमध्ये सांगितलंय की ज्याप्रमाणे तोच सूर्य अनेक लोकांना अनेक ठिकाणी दिसतो, त्याचप्रमाणे श्री विष्णू आपल्या सर्व शक्तिमत्वामुळे सर्वत्र उपस्थित आहेत. हे सर्वत्र उपस्थित आहे हे कोण जाणू शकतं? जो ज्ञानी आहे किंवा जो भक्त आहे तो हे जाणू शकतो की तोच परमात्मा प्रत्येकामध्ये आहे. अन्यथा लोकांना असं वाटतं की तो परमात्मा जो आहे त्याची विभागणी झाली आहे. बरं, यात पण आपण थोडस वाचूया. हो. इकडे बघा, मी वेदांमध्ये 7वी 8वी ओळ आहे. असे सांगण्यात आले की ज्याप्रमाणे तोच सूर्य
हा, हरे कृष्ण. वेदांमध्ये असेही सांगण्यात आले आहे की एकच सूर्य अनेक लोकांना अनेक ठिकाणी दिसतो. तद्वत श्री विष्णू आपल्या सर्व शक्तिमत्वामुळे सर्वत्र उपस्थित आहेत. भगवंत जरी सर्व जीवांचे पालन करता असले तरी प्रलयकारी ते सर्वांचा संहार करतात. 11व्या अध्यायात याला पुष्टी देण्यात आली आहे. त्या ठिकाणी भगवंत म्हणतात, कुरुक्षेत्रावर आलेल्या सर्व योद्ध्यांचा संहार करण्याकरता मी आलो आहे. त्यांनी असेही म्हटले आहे की काळाच्या रूपात मी सर्वांचा विनाश करतो. भगवंत प्रलयकर्ता आणि सर्वांचे संहार करताही आहेत. सृष्टीची उत्पत्ती होते तेव्हा भगवंत सर्व जीवमात्रांचा मूळ स्थितीतून विकास करतात आणि प्रलयकाळी तेच सर्वांचा संहार करतात. भगवंत हेच सर्व जीवांचे मूळ उगमस्थान आणि आश्रयस्थान असल्याच्या वस्तुस्थितीचे वेद अनुमोदन करतात. सृष्टीच्या उत्पत्तीनंतर सर्व काही त्यांच्या शक्तीवर आश्रित असते आणि प्रलयानंतर पुन्हा सर्वांचा विलय त्यांच्यामध्येच आश्रित होण्यासाठीच होतो. ही सर्व वेदांची प्रमाणे आहेत. यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवन्ति यत् प्रयत्नांभिंस विंशती तद्वह तद्वि जिज्ञासस्व. तैत्तरीय उपनिषद 3.1. हरे कृष्ण. तर इकडे सुद्धा अचिंत्य भेदाभेद तत्व आहे. म्हणजे आपण आता काय वाचलं की ते प्रलयाच्या वेळी सर्वांचा संहार करतात आणि ते सर्व प्राणी मात्रांचं ते उगमस्थान सुद्धा आहेत. म्हणजे उगमस्थान सुद्धा आहेत, आश्रयस्थान सुद्धा आहे, ते पालन करता सुद्धा आहेत आणि सर्वांचा संहारही करतात. 13.18 याचा अनुवाद आहे फक्त वाचायचा. हा, हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तो ज्ञेय आहे आणि तो ज्ञानाचे ध्येय सुद्धा आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. आता आपल्याला का दिसतं? कारण सूर्याचा प्रकाश किंवा आपण आपल्या खोलीमध्ये ट्यूबलाईट लावतो, त्याचा जो प्रकाश आहे त्या प्रकाशामुळे इतर गोष्टी प्रकाशमान होतात आणि आपण बघू शकतो. पण चंद्र आणि सूर्य यांना जे तेज आहे किंवा यांचा जो प्रकाश आहे याचा उगम कोण आहे? तर यांचा उगम सुद्धा श्रीकृष्ण आहे. आता तुम्हाला माहितीच आहे की आध्यात्मिक जगतामध्ये 15वा अध्याय आहे, त्यात दिलेलं आहे की हे जे माझं जग आहे हे स्वयं प्रकाशमान आहे. तिकडे वीज, अग्नी, चंद्र, सूर्य याची काही गरज भासत नाही. तिकडे भगवंताचे तेज किंवा ब्रह्मज्योती असते, त्याच्यामुळे सर्वत्र प्रकाश असतो. भौतिक जगा मध्ये ही जी ब्रह्मज्योती किंवा भगवंताचे तेज आहे हे महत्त्वाने आवृत्त झाले असते. महत्त्व म्हणजे कसा, एका ढगासारखं काम करतो. ढग जेव्हा सूर्यासमोर येतो तेव्हा आपल्याला सूर्य प्रकाश मिळत नाही. आता तो ढग खूप सारे ढग असतील, जेव्हा पावसाळ्याचा महिना असतो तेव्हा सकाळी सुद्धा अंधार झाल्यासारखं भासतं. तर हे जे चंद्र, सूर्य आहेत आपल्याला त्यांच्या प्रकाशावर अवलंबून राहावं लागतं. पण आध्यात्मिक जगात तसं नसतं. आता यात थोडस आपल्याला वाचायचं आहे. हो, चालेल. सेकंड पॅरेग्राफ आहे ना. हा, वाचू तिथून. हा, वेद हरे सांगतात की हरे कृष्ण. भगवंतांचे ज्ञान दिव्य आहे. वेद सांगतात की ब्रह्म म्हणजे केंद्रित वा घनरूप दिव्य ज्ञान आहे. जो मनुष्य आध्यात्मिक जगताची प्राप्ती करण्यास उत्सुक आहे त्याला हृदयस्थित भगवंत ज्ञान प्रदान करतात. एक वैदिक मंत्र सांगतो,
तम हम देवम आत्मबुद्धी प्रकाशम मुमुक्षैव शरणमहम प्रपद्ये. श्वेताश्वतरोपनिषद 6.18. मुक्तीची इच्छा असणाऱ्या साधकाने भगवंतांना शरण जाणे अत्यावश्यक आहे. ज्ञानाच्या अंतिम ध्येयाविषयी वेद सांगतात की केवळ भगवंतांना जाणल्यानेच मनुष्य जन्म मृत्यूच्या बंधनापलीकडे जातो. परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयात परम नियंता म्हणून स्थित आहेत. परमेश्वराचे हात आणि पाय सर्वत्र पसरलेले आहेत, परंतु जीवासंबंधी असे म्हणता येत नाही. म्हणून क्षेत्राचे आत्मा आणि परमात्मा हे 2 क्षेत्रज्ञ असल्याचे मान्य केले पाहिजे. मनुष्याचे हात आणि पाय विशिष्ट क्षेत्रापुरते मर्यादित असतात, परंतु श्रीकृष्णांचे हात आणि पाय सर्वत्र पसरलेले आहेत. याचे श्वेताश्वतरोपनिषदात 3.17 मध्ये पुढील प्रमाणे अनुमोदन करण्यात आलेले आहे. भगवंत सर्व जीवांचे प्रभू आहेत आणि सर्व जीवांचे अंतिम आश्रयस्थानही आहेत. यास्तव जीवात्मा आणि परमात्मा हे सदैव भिन्नच असतात. हे सत्य नाकारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. हरे कृष्ण. अ, 13.19 याचा अनुवाद वाचायचा आहे. हो, हरे कृष्ण. याप्रमाणे क्षेत्र म्हणजे देह, ज्ञान आणि ज्ञेय यांचे संक्षिप्त वर्णन मी तुला सांगितले. केवळ माझा भक्तच हे पूर्णपणे जाणून माझ्या स्वभावाला प्राप्त होऊ शकतो. हरे कृष्ण. आता श्रीकृष्णाने आपल्याला क्षेत्राबद्दलचं ज्ञान दिलंय. क्षेत्रज्ञ कोण आहे हे सांगितलंय. क्षेत्र 24 तत्वांचं बनलेलं आहे. त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा मुक्त होण्यासाठी, या भौतिक जगातून मुक्त होण्यासाठी आपल्याला ज्ञान पाहिजे. मग ते ज्ञान घेण्यासाठी आपल्यामध्ये 20 गुण पाहिजेत. आणि हे जेव्हा ज्ञान घेतो तेव्हा जे ज्ञेय आहे किंवा गोल ऑफ नॉलेज कोण, परमात्मा, त्याला आपण साधू शकतो. आता हे जे ज्ञान आहे हे परत 3 गोष्टींचं बनलेलं आहे किंवा त्याची 3 तत्व आहेत. एक म्हणजे ज्ञाता, एक म्हणजे ज्ञेय आणि एक म्हणजे ज्ञान मार्ग. आणि ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान मार्ग या तिघांनाही मिळून विज्ञान म्हटलेलं आहे किंवा सायन्स ऑफ परफेक्ट नॉलेज. आता जेव्हा आपण आपल्याला ज्ञान घ्यायचं आहे तेव्हा आपल्याला श्री कृष्णांची जेव्हा आपण प्रेमाने सेवा करतो, जेव्हा त्यांची भक्ती करतो, तेव्हाच आपण परफेक्ट नॉलेज मध्ये राहू शकतो. तोपर्यंत नाही. आता आपले मूळ कृष्ण भावना भावित स्वरूप जाणणे म्हणजेच ज्ञानाचा विकास करणे. सध्या आपण भौतिक भावनेने बद्ध झालो आहोत. जेव्हा आपण आपली सारी चेतना कृष्ण भावनामय कार्यामध्ये लावतो तेव्हा आपल्याला वास्तविक ज्ञानाची प्राप्ती होते. तर इकडे त्यांनी एक जे स्लाइड मध्ये उदाहरण दिलेलं आहे तिकडे बघा 2 पक्षी दाखवलेले आहेत. हे जे पक्षी आहे त्यातला एक पक्षी फळ खातोय. हा जो आहे पक्षी जो फळ खातोय तो जीवात्मा किंवा बद्ध आत्मा आहे. आणि दुसरा जो पक्षी आहे तो परमात्मा आहे. जिकडे जिकडे जीवात्मा चाललेला आहे तिकडे तिकडे परमात्मा सुद्धा त्याच्या बरोबरच आहे. पण जीवात्म्याचं लक्ष त्याच्याकडे नाहीये. तो फळ खाण्यात गुंग आहे. एक फळ नाही आवडलं तर तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जातो किंवा एका डहाळीवरून दुसऱ्या डहाळीवर जातो आणि फळांचा आस्वाद घेत असतो. कधी फळ कडू असतं तेव्हा त्याला दुःख होतं आणि जेव्हा फळ चांगलं गोड असतं तेव्हा तो हर्षित होतो. तर अशा तऱ्हेने इकडे आपल्याला सांगितलेलं आहे की श्रीकृष्णाने क्षेत्र, ज्ञान, ज्ञेय
याच्याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. आणि हे परत इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की जे माझे भक्त आहेत तेच माझ्या स्वभावाला प्राप्त होऊ शकतात किंवा त्यांना माझी प्राप्ती होऊ शकते. आणि हे कितीदा तरी आपण भगवद्गीतात हेच ऐकतोय. 6.47 मध्ये श्रीकृष्णाने सांगितलंय की जो भक्ती योगी आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे. मग 8.22 परत 11.54 मध्ये श्रीकृष्णाने सांगितलंय की जो अनन्य भक्ती करतो त्यालाच मी प्राप्त होतो. तर अशा ठिकाणी अनेक ठिकाणी श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की प्रेममय भक्ती सेवेने माझी प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे सॉरी मी थोड्याशा कृष्ण. कामामध्ये होती ना, म्हणजे मी ओके. मेसेज नाही पाहिला. आता जे 20 ते 26 हे श्लोक आहे त्यात श्री कृष्णानी प्रकृती, पुरुष आणि त्याचा संग हे झाल्यावर काय परिणाम होतात हे सांगितलेलं आहे. 13.20 कुमुद माताजी म्हणता का श्लोक? तुम्हाला मी मिस केलं. येस माताजी, सॉरी. मीन्स कामामध्ये होती, घराचे साफसफाईमध्ये, म्हणजे लक्षात नाही आलं मला. सॉरी माताजी. ओके. 13.20 प्रकृतीं पुरुषं चैव विद्यनादि उभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धि प्रकृती संभवान. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. आता ही जी भौतिक प्रकृती आहे तिला आपण माया सुद्धा म्हणतो. आणि ही जी प्रकृती आहे ही श्री कृष्णांचीच एक शक्ती आहे. आता तुम्ही 7व्या अध्यायात तुम्हाला होतं ना की माझ्या भिन्न भिन्न शक्त्या ज्या आहेत ते आपण बघितलं होतं. तर अशीच ही जी प्रकृती आहे ही श्री कृष्णांची एक शक्ती आहे. आता ती श्रीकृष्णांचीच शक्ती असल्यामुळे ही जी प्रकृती आहे हिला सुद्धा अनादी असं म्हटलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे सूर्य शक्तिमान आहे आणि सूर्याची शक्ती म्हणजे म्हणजे त्याचा प्रकाश किंवा त्याची उष्मा, हीट अँड लाईट ही एनर्जी आहे. आणि जो सूर्य आहे तो एनर्जेटिक आहे, शक्तिमान. तर त्याचप्रमाणे ही जी प्रकृती आहे ही जेव्हा हे ब्रह्मांड जे आहे हे पूर्ण जेव्हा प्रलय होतो आणि हे जे ब्रह्मांड आहे हे महाविष्णू मध्ये विलीन होतं तेव्हा ही सुद्धा प्रकृती जी आहे ही महाविष्णू मध्येच विलीन होते. आणि मग जेव्हा श्रीकृष्णाला असं वाटतं की मला परत ब्रह्मांड तयार करायचंय तेव्हा परत महाविष्णूद्वारे महत्तत्वाचं रूप घेऊन प्रकृती हे पूर्ण ब्रह्मांड परत रचते. तर इकडे जीवात्मा आहे, जीवात्म्याला सुद्धा अनादी म्हटलेलं आहे. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी आहेत. तर आता इकडे भौतिक तर इकडे जो जीव आहे, जीवात्मा, त्याला पुरुष म्हटलेलं आहे. पुरुष का म्हटलेलं आहे? आता दोन पुरुष आहे, एक म्हणजे जीवात्मा आणि दुसरा म्हणजे
परमात्मा. जो कृष्ण आहे तो परमपुरुष आहे, पण जीवात्म्याला खरं म्हटलं तर पुरुष एकच आहे आणि तो म्हणजे श्रीकृष्ण. कारण पुरुष म्हणजे जो भोगता आहे, जो एन्जॉयर आहे. आणि प्रकृती, आपण सुद्धा प्रकृतीचे एक भाग आहोत. प्रकृती म्हणजे इज टू बी एन्जॉईड. आणि प्रकृती जी आहे ती मी तुम्हाला माहिती आहे ती दोन तऱ्हेची आहे, परा आणि अपरा. जर जी परा प्रकृती आहे त्याच्यामध्ये सगळे सजीव किंवा चेतन जे काही सर्व आहे त्याला आपण परा म्हणतो. आणि अपरा म्हणजे जे निर्जीव आहे किंवा जी जड शक्ती आहे त्याला आपण अपरा म्हणतो, अपराशक्ती. तर ही जी पराशक्ती आहे किंवा जे जीवात्मे आहे त्यांना सुद्धा पुरुष का म्हटलेलं आहे, कारण त्यांचा स्वभाव असतो प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याचा. त्यांना प्रत्येक गोष्ट एन्जॉय करायची असते आणि ते असं म्हणतात की मी एन्जॉयर आहे, मी भोगताय. म्हणजे त्या स्पिरिट मध्ये ते राहत असतात की आय एम द एन्जॉयर. असं असल्यामुळे जे जीव आहेत त्यांना सुद्धा पुरुष म्हटलेलं आहे. म्हणून इकडे प्रकृतीम पुरुषम चैव असं म्हटलेलं आहे. आता जे जीवात्मे आहेत किंवा जो परमपुरुष आहेत दोघही शाश्वत आहेत. पण जी दोघेही शाश्वत आहेत, नित्य आहेत आणि त्यांच्यामध्ये बदल होत नाही. पण जी प्रकृती आहे तिच्यामध्ये मात्र एकसारखे विकार होत असतात किंवा एकसारखे बदल होत असतात, एकसारखं ट्रान्सफॉर्मेशन होत असतं. आणि जो जीवात्मा आहे तो नित्य आहे, शाश्वत आहे आणि त्याच्यामध्ये काही चेंज होत नाही. तरी देखील अज्ञानामुळे तो त्याच्या शरीराबरोबर आयडेंटिफाय करतो किंवा ते होत राहणारे जे बदल त्याच्या शरीरात होत आहेत त्याच्याबरोबर तो आयडेंटिफाय करतो आणि मग त्याचा काय इफेक्ट होतो ते त्यांनी पुढे सांगितलेलं आहे. हरे कृष्णा. कार्य कारण कर्तृत्वे हेतुर प्रकृतिरुच्यते पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. प्रकृती सर्व भौतिक कार्य कारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे जी भौतिक प्रकृती आहे तर कारण आणि परिणाम हे तिच्यामुळे होत असतात, कारण आणि परिणाम. आणि जो जीवात्मा आहे तो आनंद आणि दुःख हे भोगत असतो. आता बघा 84 लक्ष योनी आहेत. तर या 84 लक्ष योनी हे काम जे आहे हे प्रकृतीने केलेलं आहे आणि जो जीवात्मा आहे तो फक्त इच्छा करतो. आता एखादा माणूस असेल खूप खादाड असेल तर श्रीकृष्ण काय म्हणेल की हे मी तुला जे शरीर दिलंय हे एकसारखं खाण्यासाठी नाही दिलंय, तुला मी मनुष्य जन्म दिलेला आहे का, तर याच योनीमध्ये तुला माझी प्राप्ती होऊ शकते. पण जर तू खाण्यातच दिवस रात्र बसलेला आहेस तर मग मी तुला डुकराचं शरीर देईन. तर असं जीवात्मा जो आहे तो वेगवेगळ्या शरीरामध्ये राहतो आणि तिकडे राहून तो आनंद आणि दुःख उपभोगतो. आणि जी प्रकृती आहे ती फक्त सगळं अवेलेबल करते. आता समजा जर एक लोखंडी गरम सळा आहे, हॉट आयर्न रॉड, आणि एका बाजूला असा एक बर्फ आहे आणि एक
माणूस आहे. आता त्याची इच्छा झाली की मला हा जो लोखंडी सळा गरम आहे उचलायचा आहे. जर त्यांनी उचलला तर काय होईल, त्याचा हात भाजेल आणि तो दुःखी होईल. आता इच्छा तर त्यांनी केली आहे की मला या लोखंडी सळ्याला उचलायचंय. प्रकृतीने काय केलंय, ते सगळं अवेलेबल केलेलं आहे. जे काय हवं ते सगळं अवेलेबल आहे. तुमच्या जितक्या इच्छा आहेत त्या इच्छांना जितक्या इच्छा आहेत त्यांना कॉम्प्लिमेंट करायला तितकी शरीरं आहेत. बस तुम्हाला इच्छा करायची आहे की तुम्हाला काय हवंय. आणि आपण काय केलंय आता की आपण या प्रकृती दोघं आहेत, एक प्रकृती आहे आणि एक श्रीकृष्ण आहे. आपण श्रीकृष्णाची खरं नातं श्रीकृष्णाबरोबर आहे, पण आपण काय केलंय, आपण इलिसिटली प्रकृतीला आलिंगन केलेलं आहे. आपण कृष्णाकडे, कृष्ण आपले पती आहेत, कृष्णाबरोबर आपलं नातं आहे, पण ते नातं विसरून आपण माया किंवा प्रकृती हिच्याकडे गेलो आहे. तिच्याबरोबर आपण आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला सुख आणि दुःख हे आपण भोगत राहतो. तर श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की ज्याप्रमाणे जशा कोणाच्या इच्छा असतील त्याप्रमाणे प्रकृती त्यांना वेगवेगळ्या रेसिडेन्शियल क्वार्टर्स मध्ये तिने ठेवलेलं आहे. इकडे रेसिडेन्शियल क्वार्टर्स म्हणजे जी भिन्न भिन्न शरीरं आहेत ती, आणि मग हे शरीर जेव्हा त्या जीवात्म्याला मिळतं तेव्हा त्या शरीरामध्ये तो सुख आणि दुःख दोन्ही उपभोगतो. आणि परमात्मा मात्र इतका प्रेमळ असतो, कुठल्याही शरीरामध्ये तो जरी आपण गेलो तरी तो आपल्याला सोडत नाही. तो आपल्याच हृदयामध्ये स्थित असतो. 13.22. कुमुद माताजी. हरे कृष्णा. पुरुषात प्रकृती हि भुंक्ते प्रकृतिर्जान गुणान कारणम गुण संगोस्य सत असद योनि जन्मसु. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. आता खरं म्हटलं तर कृष्ण हाच फक्त पुरुष आहे, पण तो कुठला पुरुष आहे, पुरुष परा किंवा परा पुरुष आहे. म्हणून जो जीवात्मा आहे त्याला फक्त आत्मा म्हटलंय, पण परमात्मा जो आहे तो परा आत्मा म्हणजे तो दिव्य आहे. तो या बद्ध आत्म्यासारखा नाहीये, म्हणून त्याला परमात्मा म्हटलंय. आता इकडे या श्लोकामध्ये सांगितलंय की जो बद्ध जीव आहे त्याचं सारखं स्थलांतर का होत असतं, ट्रान्समायग्रेशन का होतं, तो विविध शरीरांमध्ये का जातो, कारण त्याचा एक रिबेलियस ऍटिट्यूड असतं. म्हणजे मी कृष्णनी जे काय सांगितलंय भगवद्गीते मध्ये किंवा तो आपल्याला काय सांगतोय ते न ऐकण्याचा आपला कल असतो. आणि आपल्याला काय असतं, आपण असं म्हणतो की मी एन्जॉयर आहे, मी कोणाची सेवा नाही करणार, मी हे जी प्रकृती आहे, हे जे भौतिक जग आहे ते माझ्या एन्जॉयमेंटसाठी आहे, मला एन्जॉय करायचंय. म्हणून मग श्रीकृष्ण काय करतात, हे भौतिक जग निर्माण करतात. आणि तिकडे तो जीवात्मा जो आहे त्याला काय वाटतं की मीच
मी पुरुष आहे. आणि तो कशावर फोकस करतो की जे इम्पॉसिबल आहे, जे अशक्य आहे, की तो एन्जॉय करत असतो किंवा तो सुख उपभोगण्याच्या पाठीमागे असतो, प्रकृतीवर स्वामित्व गाजवून. आणि जेव्हा तो असं करतो, जेव्हा तो म्हणतो की मी भोगता आहे, मी करता आहे, तेव्हा तो जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो. आणि तो शाश्वत असून देखील तो प्रकृतीशी संग केल्यामुळे किंवा जड शक्तीशी तो जेव्हा आयडेंटिफाय करतो, तेव्हा काय होतं, तो काय अनुभव घेतो, जन्म मृत्यू जरा व्याधी, म्हणजे सारखं हे शरीर बदलत आहे, त्यात रोग होत आहे, वृद्ध होत आहे, शेवटी मृत्यू येत आहे, हे सारखं तो एक्सपिरियन्स करतो. पण वास्तविक काय असतं, तो स्वतः शाश्वत असतो. या ज्या चेंजेस होत असतात, हे जे ट्रान्सफॉर्मेशन्स, हे जे विकार आहेत, हे प्रकृतीमध्ये होत असतात. पण त्याचं इतकं स्ट्रॉंग आयडेंटिफिकेशन असतं प्रकृती बरोबर. आणि या कारणामुळे काय होतं, तो कधी सुखी असतो, कधी दुःखी असतो. आणि याचं मूळ कारण काय आहे, तो म्हणतो की मी करताय, मी भोगताय, मी पुरुष आहे. त्याला मिथ्या अहंकार असतो. आणि मिथ्या अहंकारामुळे तो काय म्हणतो की मिथ्या अहंकार म्हणजे मी करता, मी भोगता. आता तो जेव्हा कुठलंही कार्य करतो, तेव्हा तो बंधनात अडकतो. आता बघा, खरं म्हटलं तर जो आत्मा आहे तो कार्य करत नाही, तो फक्त इच्छा करतो. आणि ते कार्य कोण करतं, त्याच्या शरीराद्वारे, त्याच्या मनाद्वारे किंवा बुद्धीद्वारे ते कार्य केलं जातं. पण जबाबदार कोणाला धरलं जातं, की जो आत्मा आहे तो फक्त इच्छा करतोय, पण तरी त्याला जबाबदार धरलं जातं. ज्याप्रमाणे एक ड्रायव्हर बस चालवत आहे आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला, तर कोणी आरोप त्या बसच्या चाकांवर किंवा ब्रेक्सवर किंवा स्टिअरिंग व्हीलवर घालेल का? नाही. जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरलाच ते पकडतील. तर अगदी त्याचप्रमाणे तुमची इंद्रिय, तुमचं मन, तुमची बुद्धी याला जो आत्मा आहे, याला इंद्रियांना, बुद्धीला आणि मनाला आत्मा गतिमान करतो फक्त त्याच्या इच्छेने. आणि मग मन, बुद्धी आणि आत्मा हे ज्याप्रमाणे आत्म्याची इच्छा आहे त्याप्रमाणे ते कार्य करतात. तर अशा तऱ्हेने आपण 3 गुणांच्या जेव्हा इच्छा करतो, आपण त्या 3 गुणांच्या आपण ती पकडात सापडतो. आणि मग आपल्याला त्याचे चांगले परिणाम किंवा वाईट परिणाम हे भोगावे लागतात. हे बघा किती 84 लक्ष योनी आहेत, किती शरीर आहेत. थर्टीन 13.23 कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. उपद्रष्टानुमंताचा भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तः देहेस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तरीही या शरीरामध्ये दुसरा एक दिव्य भोक्ता आहे. तो महेश्वर, साक्षी तथा अनुमती देणारा आहे आणि तो परमात्मा म्हणून जाणला जातो. हरे कृष्ण. आता
इकडे आपण आता काय बघितलं की जीवात्मा जो आहे तो कोण आहे, तो पुरुष नाहीये, पण तरी तो स्वतःला पुरुष समजतो. मी करता, मी भोगता असं तो म्हणतो. म्हणून तो त्याला पुरुष व्हायचं असतं. म्हणून श्रीकृष्ण त्याच्यासाठी हे भौतिक जग तयार करतो की ठीक आहे, मग इकडे तू करता, तू भोगता असा राहा. आणि असा जेव्हा तो राहत असतो तेव्हा त्याला सुख दुःख असं तो उपभोगतो. आता हे एवढं जीवात्म्याबद्दल सांगितल्यावर श्री कृष्ण परमात्म्याबद्दल सांगतात की परमात्मा जो आहे तो जीवात्म्याबरोबरच त्याच्या शरीरातच आणि हृदयामध्ये स्थित असतो. जीवात्मा सुख दुःख भोगत असतो, पण परमात्मा काय करतो, तो फक्त उपदृष्टा अनुमंता, तो फक्त बघतोय आणि तो फक्त सँक्शन करतोय. पण तो त्या जीवात्म्याची जी इच्छा आहे त्या इच्छेमध्ये तो इंटरफिअर करत नाही. तो फक्त साक्षी भावाने सर्व काही बघत असतो. आता यात थोडस वाचायचंय आपल्याला. सेकंड पॅरेग्राफ. सत्य हे आहे की प्रत्येक जीव भगवंतांचा नित्य अंश आहे. हरे कृष्ण. सत्य हे आहे की प्रत्येक जीव हा भगवंतांचा नित्य अंश आहे आणि दोघांमध्येही निकटस्थ मित्र म्हणून परस्पर संबंध आहे. परंतु भगवंतांची अनुमती नाकारणे आणि प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याच्या प्रयत्नात स्वतंत्रपणे कर्म करणे ही जीवाची प्रवृत्ती असते आणि या प्रवृत्तीमुळे त्याला भगवंतांची तटस्थ शक्ती असे म्हटले जाते. जीवाला आध्यात्मिक शक्तीत किंवा भौतिक शक्तीत राहावे लागते. जोपर्यंत जीव भौतिक शक्तीद्वारे बद्धावस्थेत असतो तोपर्यंत भगवंत परमात्मा स्वरूपाने त्याचा मित्र म्हणून त्याच्यासोबत वास करतात, जेणेकरून त्याला पुन्हा आध्यात्मिक शक्तीमध्ये परत नेता यावे. जीवाला पुन्हा आध्यात्मिक शक्तीत परत येण्यासाठी भगवंत सदैव उत्सुक असतात. परंतु जीवाला आंशिक स्वातंत्र्य असल्यामुळे तो नेहमी आध्यात्मिक ज्योतीचा सहवास नाकारीत असतो. या आंशिक स्वातंत्र्याचा दुरुपयोग हेच त्याच्या बद्धावस्थेतील भौतिक संघर्षाचे कारण ठरते. म्हणून भगवंत सदैव त्याला अंतर्बाह्य आदेश करीत असतात. भगवद्गीतेद्वारे ते बाहेरून उपदेश करतात आणि अंतरातून ते जीवाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत असतात की भौतिक प्रकृतीमध्ये त्याने केलेले कर्म हे त्याच्या वास्तविक सुखासाठी सहाय्यकारक ठरू शकत नाही. ते म्हणतात, जीवा तू याचा त्याग कर आणि आपली श्रद्धा माझ्यावर दृढ कर, तरच तू सुखी होशील. म्हणून जो बुद्धिमान मनुष्य आपली श्रद्धा परमात्म्याच्या किंवा भगवंतांच्या ठायी दृढ करतो तो सच्चिदानंद जीवनाकडे प्रगती करू लागतो. हरे कृष्ण. आता याचा अनुवाद. हो, हरे कृष्ण. जो मनुष्य भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. आता हा जो ब्रह्मांड आहे त्याच्यामध्ये आपण म्हणूयात की 3 गोष्टी प्रामुख्याने आहे. एक म्हणजे प्रकृती जी एकसारखी बदलत असते. दुसरं तत्व म्हणजे जीवात्मा जो शाश्वत आहे आणि ज्याच्यामध्ये कधीही बदल होत नाही. आणि तिसरा म्हणजे परमात्मा जो प्रकृतीचाही स्वामी आहे आणि जीवात्माचाही स्वामी आहे. आता ही जी तत्व आहेत या तत्वांबद्दल जेव्हा आपण जाणत नाही तेव्हा आपण कसे असतो, अज्ञानी असतो. आणि या अज्ञानामुळे काय होतं, आपण कर्मबंधनात अडकतो किंवा आपण जन्म मृत्यू चक्रामध्ये अडकतो. आणि जेव्हा ही जी 3 तत्व आहेत म्हणजे एकसारखी बदलणारी प्रकृती, जीवात्मा आणि परमात्मा, जेव्हा आपल्याला या तिन्ही तत्वांचं क्लिअर अंडरस्टँडिंग असतं तेव्हा आपण स्वतः पात्र
बनतो मुक्तीसाठी. आणि मग आपण हे जे भौतिक जग आहे हे जेव्हा आपल्याला ज्ञान प्राप्त होतं तेव्हा आपण या भौतिक जगापासून मुक्त होऊ शकतो. आता मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं हे पुढे 25 आणि 26 मध्ये सांगितलेलं आहे. तर आता 4:15 वाजलेत. काय करू मी, हे कंटिन्यू करू की नेक्स्ट टाइम घेऊ? नेक्स्ट टाइम घेऊयात का, म्हणजे आपल्याला वाचायला वेळ मिळेल. हा, चालेल. येस माताजी. बरं, मग मी स्टॉप शेअर करते आणि हे करते. एक मिनिट. माताजी एक मिनिट, मला कॉपी करून घ्या ना उद्या लिंक, मी काय? शेअर करते ग्रुपमध्ये. स्टॉप शेअरिंग नका करू, 2 मिनिटं थांबा. काय पाहिजे तुम्हाला? 1 मिनिट माताजी, मी लिंक कॉपी करून शेअर करून देते ग्रुपमध्ये. प्रेझेंट त्याची एकच मिनिट. हा हा, ते करा. मी फक्त रेकॉर्डिंग बंद कर